जे संवेदनशीलता आहे ना, ही घरांमध्ये पण रिफ्लेक्ट होते. आता तुम्ही बघा मुंबईतली घरं आहेत, आपण त्याला सिंगल पॅनल डोअर असतो, एक शटर असतं. आपण तो दरवाजा असा उघडतो आणि असं बघतो. गावातली दरवाजे असे उघडतात वाह वाह. आणि आपण सर्वांना आतमध्ये बोलवतो. तर आमच्या घरामध्ये ना मटेरियल कंपोनंट जो आहे ना, हा 30 ते 40% आहे आणि लेबर कंपोनंट 60 ते 70% आहे. म्हणजे आपण स्थानिक लोकांना त्याच्यातनं जास्त पैसा देतोय. मटेरियल महाग वापरून आपण तो एखाद्या इंडस्ट्रीकडे तो पैसा वळवत नाही आहोत. वाह वाह. की मॉडर्न एम्युनिटीज ज्या आपल्याला मातीच्या घरांमध्ये लागतात हे करता येऊ शकतं. तो डिझाईनचा एक भाग आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही असं विशेष म्हणजे ते रॉकेट सायन्सही नाही आहे. आणि आम्ही कोणत्याही टेक्नॉलॉजीचं पेटंटिंग करत नाही, याचा प्रसार झाला पाहिजे. वाह. घर बांधणी म्हणजे बँकेचं लोन, कर्ज, हप्ते असं वाटत नव्हतं, तर उत्सव वाटत होता. कारण कार्यक्रमात फॅशन शो मध्ये शो स्टॉपर असतो माहिती. हा शो स्टॉपर आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. याचं कारण असं आहे, मी ऐकत होतो त्याला तेव्हा घर म्हटल्यानंतर ना आम्हाला लोढा, हिरानंदानी अशी नावं आठवतात. कुठे याचा स्पर्श नव्हता, कुठे EMI नाही, कुठे रेरा नाही, असं काहीही नसताना घर म्हणजे सौंदर्य आणि घर म्हणजे आपल्या कष्टानं बांधलेली मातीची वास्तू, ही डेफिनेशनच या माणसाने बदलून टाकली. घर म्हणजे काय, तर जिथं अंधार देखील आपला असा वाटतो ते घर, आणि ती घरं बांधण्याचं काम करतायत. मला तर ही सगळी तरुण मंडळी हे सगळं करताना बघत होतो तेव्हा एक पहिला प्रश्न आहे, ती जी घरं दाखवली ती चित्र काढली आहेत का खरी आहेत? खरी घर आहेत. खरी आहेत. अच्छा. हो. कारण ती जी मुलं सगळं बांधत होती आणि एन्जॉय करत होती, तेव्हा घर बांधणी म्हणजे बँकेचं लोन, कर्ज, हप्ते असं वाटत नव्हतं, तर उत्सव वाटत होता. आजपर्यंत आम्ही घरं बांधली ती कर्जाच्या ओझ्याखाली वाकल्यानंतर, पण घर बांधताना चेहऱ्यावर हास्य असतं हे मी आज पहिल्यांदा बघितलं. आणि 5,000 ते 7,000 रुपये स्क्वेअर फूट अशा रेटनी ज्या मुंबई, ठाण्यात, पुण्यात घरं बांधली जात आहेत, तिकडे 390 रुपये स्क्वेअर फीटनी इतकी सुंदर घरं, हे एक मिरॅकल आहे. मला सांगा, याच्या तुम्ही टाळ्या वाजवल्यात ना, त्याचं खरं मूळ कशात आहे माहिती आहे? हात वर करा प्रामाणिकपणे की किती जणांनी दिवाळीत किल्ले बांधलेत. त्या प्रत्येकाचं मातीशी असलेलं नातं तुमच्या प्रत्येक टाळीतून व्यक्त होत होतं. आणि असं वाटत होतं की जर 4 मजली इमारत अशी सहज उभी करता येत असेल, तर आपली बिल्डिंग देखील इतकी सुंदर का असू शकत नाही. दॅट्स हाऊ आय विल टॉक टू हिम. याचं कारण असं आहे, तुम्हाला माहीत नसलेली एक स्टॅटिस्टिक सांगतो. आजही भारतातली 52% घरं ही मातीने बांधलेली आहेत, ही सिमेंटनी बांधलेली नाहीत. हा सरकारी आकडा मी तुम्हाला सांगतोय. प्रतीक, टेरिफिक. थँक्यू. घर बांधण्याची प्रक्रिया कशी असते, सुरुवात कशी असते? म्हणजे आम्हाला जर घर एखादं घ्यायचं असेल तर आम्ही बिल्डरच्या ऑफिसमध्ये जातो, मग तो रेट सांगतो, मग जे बांधून ठेवलेलं घर आहे ते रेरा मान्य आहे की नाही बघतो, मग बँकेकडे जातो, त्यांच्याकडून अप्रूव्ह आहे की नाही बघतो, मग ते घर आम्ही विकत घेतो. तुझ्याकडे जेव्हा लोक येतात तेव्हा घर बांधायची प्रक्रिया काय असते? मला तरी वाटतं की आमच्याकडे येणाऱ्या जे म्हणजे क्लायंट आम्ही त्यांना खरं तर म्हणतो, त्यांना सर्वात पहिले तर आशुतोषसारखं रिअलायझेशन होणं फार गरजेचं असतं की जगण्याचं रहस्य कुठे आहे, जगण्याचं समाधान कुठे आहे. कारण की ही जी घरं आहेत ना, ही फक्त प्रोडक्ट नाही आहेत. ही घरं जीवनशैलीचा एक भाग आहेत आणि तुमची जर जीवनशैली तशी नसेल तर मग अशा घरांमध्ये घरांना एक्सेप्ट करणं ही फार कठीण असतं. जसं दीदींनी सांगितलं की आपल्याला घरांची काळजी घ्यावी लागते, आपल्याला त्या घरांबरोबर एकरूप व्हावं लागतं. आणि कुठेतरी मला वाटतं आपल्या जीवनामधून जेव्हा हे रिफ्लेक्ट व्हायला लागतं तेव्हा अशी घरं आपल्याला लाभदायक खूपच ठरू शकतात. हे सगळं बोलताना मला ती जॉन डेनेवरचं गाणं आठवलं होतं. आय एम शुअर अनेकांना ते आठवलं असेल.
काय कंट्री रोड टेक मी होम टू द प्लेस आय बिलॉंग. ते जे होम, हे जे घराकडे जाणं आहे ना, ती आपली जीवनाची प्रेरणा आहे. घर ही काय गमतीशीर वास्तू आहे माहिती आहे. तरुण असताना ते सोडावं असं वाटतं आणि म्हातारं झाल्यानंतर ते सोडून कुठेही जावं असं वाटत नाही. याला घर घर असं म्हणतात. पण यांच्या घर बांधणीचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही घर मला इसाप नीतीतली किंवा आजी आजोबांच्या गोष्टीमधली मायेनं हात फिरवणारी घरं वाटतात. इथं मातीचा आणि माणसाचा स्पर्श आहे. लहानपणी जपून ठेवलेला एखादा चांदोबाचा अंक असतो ना, तशी घरं आहेत की ती घरं तुम्हाला त्या चांदोबाचा पुनर्प्रत्यय देतो. आता घर म्हटल्यानंतर इथे प्रत्येकाला भेडसावणारी एक समस्या आहे आणि ती म्हणजे ही घरं गळतात किती. कसं आहे माहिती आहे का, की कौलारू घरं जेव्हा बनवली जातात तेव्हा ती पहिल्या पावसाला गळतात. म्हणजे मी खोटं बोलणार नाही या बाबतीत. पण कसं आहे माहिती आहे का, की ते गळणं ना फार सोपं असतं. म्हणजे अक्षरशः खालून अशी काठी लावली त्या कौलाला की तो कौल गळणं बंद होतं, कारण तो ॲडजस्ट होणं गरजेचं असतं. पण बहुधा त्याला सोल्युशन म्हणून आपण स्लॅबची घरं म्हणतोय. स्लॅबची घरं पहिली 3 वर्ष नक्कीच नाही गळत आणि एकदा ती गळायला लागली की ती इतकी कामं काढतात की मग त्यावेळेला आपल्याला कळतं की आपल्याला पूर्णतः त्याच्यावर अजून एक काहीतरी छप्पर चढवावं डोळ्यातनं लागणार आसू आहे. गळायला लागतात. हो. आणि कुठेतरी मला असं वाटतं की आपलं निदान कोकणामधलं तरी वातावरण असं आहे की त्याला स्लॅब टिकूच शकत नाही. म्हणजे वर्कमनशिप हा तर त्याच्यातला एक प्रकार आहेच. पण आपल्याकडचं जे तापमानामधलं फ्लक्च्युएशन आहे, त्याच्यामुळे त्या मटेरियलचं जे पडणारे इफेक्ट आहेत, त्याच्यामुळे त्याला दीर्घकाळ टिकवून ठेवणं ही फार कठीण गोष्ट आहे. आणि मला तरी वाटतं त्याच्यामुळेच ही कौलारू घरं जी आहेत ना, ही खूप महत्त्वाची आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे काय, की कौलारू घरं जेव्हा आपण बनवतो तेव्हा ती सतत श्वास घेत असतात. म्हणजे काय, मी चूल जरी असेल माझ्या घरामध्ये तरी त्याचा धूर जो असतो तो कौलातनं छान बाहेर पडत असतो आणि तो धूर जो असतो ते वरच्या लाकडाला सुद्धा सीझन करत असतो. म्हणजे त्याची एक काळा थर त्याच्यावर लाकडांवर येतो. मग त्या लाकडाला वाळवी लागणं बंद होऊन जातं, कारण की ते लाकूड कडवट वा झालेलं असतं. वा. तर हे जीवनशैलीचे सगळे प्रकार आहेत आणि म्हणून मला तरी वाटतं की गळणं वगैरे ह्या गोष्टी ठीक आहेत. म्हणजे हे सॉल्व्ह करता येण्यासारखे प्रॉब्लेम आहेत. त्याला आपण उगाचच डोक्यावर बसवून ठेवलेलं आहे. बऱ्याचदा मला असं वाटतं की जाहिरातींचा हा खूप मोठा प्रमाण आहे. म्हणजे जेव्हा असं आपल्याला सांगितलं ही सिमेंट में जान है, तेव्हा मग आपण बाकीचे सगळे मटेरियल बाजूला ठेवतो आणि एक निर्जीव मटेरियलला जीव समजायला लागतो. पण ते तसं नाही आहे. आपल्याला थोडंसं जर त्याला एक्सेप्ट करायला घेतलं तर मग मला तरी वाटत नाही की त्याची काही विशेष असा प्रॉब्लेम आहे. इथे बसलेल्या महिलांच्या मनातला एक प्रश्न मी तुला विचारतो. बरं. तो म्हणजे की घर कसंही असलं तरी हरकत नाही, पण किचनमध्ये काय काय अम्युनिटीज मिळू शकतात. नाही, नाही. आता माझं स्वतःच्याच घराचं जर मी उदाहरण दिलं तर माझ्या आईला खाली बसून जेवण करायला आवडतं. तर आम्ही एक ओटा जो आहे तो थोडासा खाली बनवलेला आहे. पण 2 ओटे उभे राहून काम करण्याचे सुद्धा आहेत. तर मला तरी वाटतं की मॉडर्न अम्युनिटीज ज्या आपल्याला मातीच्या घरांमध्ये लागतात हे करता येऊ शकतं. तो डिझाईनचा एक भाग आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही असं विशेष म्हणजे ते रॉकेट सायन्सही नाही आहे. आणि जसं आता माझ्या घरामधले ते फोटो बघितले असतील त्याच्यामध्ये आम्ही टेराकोटा टाईल्स लावलेले आहेत. तर असे छोटे छोटे उपाय आहेत की ज्याच्यामुळे आपण ते घर पर्यावरण स्नेही तर ठेवू शकतो, पण आपण या मॉडर्न अम्युनिटीजना सुद्धा त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करू शकतो. पण मातीचं घर म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर पटकन येतं ते म्हणजे मातीचं घर म्हणजे कच्चं बांधकाम आणि सिमेंटचं घर म्हणजे पक्कं बांधकाम. हा माइंडसेट कसा बदलणार? माझं तरी मत आहे, म्हणजे आता एकच मागेच घडलेली घटना माझ्या आमच्या गावामध्ये सर्वे चालू होता कच्च्या आणि पक्क्या घरांचा. माझं घर कच्चं घर ठरवलं गेलं. मला आता प्रॉपर्टी टॅक्स लागत नाही. पण म्हणजे मेधाताई अशी जर घरं बांधली गेली तर तुम्ही कितीही प्रॉपर्टी टॅक्स वाढवा, आम्हाला काही फरक पडत नाही. बोला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं घर जितकं सिमेंटच्या घराला मेंटेनन्स करावा लागतोय किंवा त्याची म्हणजे मेहनत करावी लागते, तेवढाच कदाचित मेहनत माझ्याही घरावर करावं लागते. तर त्यामुळे मला तरी वाटतं की कच्चं घर आणि पक्कं घर या संकल्पना आहेत ना, या थोड्याशा बाजारू संकल्पना आहेत. म्हणजे या इकॉनॉमिक्स टर्म्स आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं की आता माझ्या शिक्षणामध्ये आम्ही 5 वर्षाचं आर्किटेक्चरचं शिक्षण घेतलं. कुठेही आम्हाला मड आर्किटेक्चर शिकवलं गेलं नाही आहे. फक्त आम्हाला काही पुस्तकं दिली गेली की बाबा हे मड आर्किटेक्चर असं असतं. आमचे एक मेंटर आहेत आर्किटेक्ट मलक सिंग गिल सर. आमच्यासारख्या जवळजवळ 15-20 विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं आणि आता आम्ही सर्वजण गावांकडे जाऊन अशा पद्धतीची कामं करतोय. तर
मुळात काय होतं की ही संकल्पना कशी बाजारू आहे हे मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतो, कारण की शार्दूलने त्याचं फायनल इयरचं थिसिस या संकल्पनेवर केलं होतं आणि तिथून आमच्या डिझाईन चित्राच्या प्रवासाला सुरुवात झाली. तर त्याचं थिसिस असं होतं की आपण जी आता घरं बांधतोय ती आपल्याला म्हणावी तेवढी अपील का होत नाही आहेत किंवा त्याच्या मागे कारण काय असतील, आणि किंवा मड आर्किटेक्चर जे आहे ते आपल्याला आपल्या अभ्यासक्रमात इन्क्लुडेड का नाही आहे. तर त्याच्यामध्ये काय होतं आहे की आपण एक GDP इकॉनॉमी सिस्टम फॉलो करतोय, ज्याच्यामध्ये आपण कोणतंही प्रोडक्ट विकत घेतलं की ती इकॉनॉमी वाढते, बरोबर. जर तुम्ही पेन विकत घेतला तर इकॉनॉमी वाढते. म्हणजे जगामध्ये जेवढे प्रोडक्ट्स बनवले जातात, समजा त्याच्यातले 5% प्रोडक्ट्स भारतामध्ये होत असतील तर भारताची इकॉनॉमी 5% आहे. तर मग आता हा कोणतंही मी जेव्हा वस्तू बनवतो तेव्हा इकॉनॉमी वाढत असते. आता तुम्ही कार घेतली, तुमची इकॉनॉमी वाढेल. त्या कारचा ॲक्सिडेंट झाल्यावर सुद्धा इकॉनॉमी वाढते, कारण तुम्ही मग औषधोपचार घेता तुमच्या पायासाठी. त्याच्यामध्ये तुमचा पाय तुटला तरी इकॉनॉमी वाढते. तर इकॉनॉमीचा आणि माणसाच्या समाधानाचा काही संबंध नाही आहे. आणि त्यामुळे काय होतं की मातीची घरं आहेत ना, माती मला कोणाकडनं विकत घ्यावी लागत नाही. माझ्या शेताच्या बांधावर मला माती मिळते. मला गाईला पैसे खायला घालावे लागत नाहीत. ती जे शेण देते मी फ्रीमध्ये वापरू शकतो. या सर्व आजूबाजूला मिळणाऱ्या मटेरियलपासून हे मी घर बनवतो. ते ॲक्च्युली या GDP इकॉनॉमी सिस्टममध्ये भागच घेत नाही. आणि त्यामधून कदाचित असेल असं की सरकारला मे बी रेव्हेन्यू जनरेट होत नसेल आणि म्हणून कदाचित तो अभ्यासक्रम आपल्या नाहीच आहे, आम्हाला शिकवलाच गेला नाही आजपर्यंत कधी. भारतातल्या सर्वोत्तम आर्किटेक्चर कॉलेजमधनं शिक्षण घेतल्यानंतर सिमेंटचे स्काय स्क्रिपर. स्केपर उभं करणं सहज शक्य होतं, हो. किंवा श्रीमंतांची सिमेंटनं नटलेली घरं बांधणं देखील शक्य होतं. परंतु तू मातीची घरं हेच तुझ्या आयुष्याचं ध्येय बनवलंस. ही देणगी ग्रामीण जीवनानं डहाणूतल्या दिली हो. की शिक्षणानं दिली? नाही, शिक्षणाला मी कधीच साईडलाईन करणार नाही, कारण की रिअलायझेशनसुद्धा बऱ्याच गोष्टींचं, तुम्हाला काय नाही करायचं ह्याचं सुद्धा रिअलायझेशन बऱ्याचदा शिक्षणातनं होतं. आणि मला असंही वाटतं की एकतर पहिली गोष्ट म्हणजे या शिक्षणामुळेच मला माझे 2 महत्त्वाचे पार्टनरही मिळाले. आम्ही एकाच कॉलेजामध्ये शिकलो आणि मग बाहेर आल्यानंतर आम्ही ठरवलं की आपण हे वेगळं एक दुसरं जे जग आहे ते अभ्यासायला सुरुवात करूया. तर शिक्षण खरंच फार महत्त्वाचं आहे. ग्रामीण बॅकग्राऊंडला तर मी याचं खूप जास्त श्रेय देईन, कारण की जेव्हा प्रवासाला सुरुवात झाली, म्हणजे मी, शार्दूल, विनीता आम्ही अगदी रँडम कोणत्याही आदिवासी गावांमध्ये जात होतो आणि कधी-कधी उशीर व्हायचा तर ते गावातले आदिवासी आम्हाला राहायला तिथे जागा द्यायचे. माझ्या आयुष्यातला मी एक तुम्हाला प्रसंग सांगतो की मी कुठे ठरवलं की मला ग्रामीण वास्तुकलेकडे वळायचं आहे. माझा एक मित्र होता. माझ्या काही असाइनमेंट्स त्या मित्राकडे होते आणि तो एका भरपूर उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होता. आणि एकदा मला माझे असाइनमेंट मला परत हवे होते, म्हणून मी त्याला फोन केला. तेव्हा तो नेमका US ला कुठेतरी होता. तर तो बोलला, "अरे, मी माझ्या आईला सांगतो, तू माझ्या घरी जाऊन कलेक्ट कर." त्याने मला ॲड्रेस पाठवला. दादरमधली एक खूप उच्चभ्रू सोसायटीची इमारत होती. खालचे मला वाटतं 10 मजले तर फक्त पार्किंग होते त्याला. त्याच्यावर ती इमारत लोकं राहत होते. मी जेव्हा एंट्रन्सला गेलो, पहिले तर सिक्युरिटीने मला अडवलं, "तू वर नाही जाऊ शकत." मग त्यांनी माझा फोटो काढला आणि कोणाला भेटायचं आहे त्यांना तो फोटो वर पाठवला. त्याच्या आईने मला ओळखलंच नाही, रिजेक्ट केलं. ते बोलले, "नाही, तुम्ही वर नाही जाऊ शकत." मग मी थोड्या वेळाने परत त्याला फेसबुकवर मेसेज टाकले की अरे असं-असं झालं आहे. मग त्याने वाटतं आईला फोन केला आणि सांगितलं की त्याला एक्सेप्ट कर. मग मी वर गेलो. मी पहिल्यांदा मग त्या लॉबीमध्ये गेलो. त्या लॉबीमध्ये पहिल्यांदा पाय ठेवण्यापूर्वी माझ्या चपलांकडे बघितलं की माझी धूळ आहे चपलांची, ती त्या एवढ्या चकचकीत टाईलला लागली तर कदाचित त्यांना प्रॉब्लेम होईल. आणि मग थोड्या वेळाने मला तो तिकडचा सिक्युरिटी गार्ड होता, तो म्हणाला, माझ्या एकंदर पेहरावाकडे बघून मला म्हणाला की "एक काम करा, तुम्ही या बाजूने सर्व्हिस लिफ्ट आहे, ती घ्या आणि वर जा." वर गेल्यानंतर मग ती सर्व्हिस लिफ्ट आहे ना, ती एक सर्व्हिस रूमला ओपन होते. आणि मग मी नॉक केलं त्या दरवाजावर. तो दरवाजा 1 फूट उघडला. त्याच्यातून एक पोर्टफोलिओ बाहेर आला. तो मला दिला. दरवाजा बंद झाला. काहीच इंटरॅक्शन झालं नाही माझं. आणि मग मी विचार करत होतो, या पूर्ण आर्किटेक्चरमध्ये मला इतकं जास्त डिस्क्रिमिनेट फील व्हायला लागलं. म्हणजे प्रत्येक पावलोपावली. याच्याच उलट एकदा आम्ही आमच्या मलक सरांबरोबर एका गावामध्ये गेलो होतो. त्या गावामध्ये दुर्भिक्ष पडलं होतं त्यावेळेला. आणि अक्षरशः आम्हाला मलक सरांनी तेव्हा सांगितलं होतं की तुम्ही पाणीसुद्धा इकडे कोणाकडे मागायचं नाही. कारण की तुम्ही तुमची बाटली कॅरी करायची, कारण ह्या लोकांना पाणी फार दूरवरून आणावं लागतं. आणि म्हणून आम्ही मग सर्व ते 30-40 मुलं होतो, तर आम्ही एका घराकडे गेलो. मातीचं छान घर होतं. त्या घरावर नक्षी वगैरे केलेली होती, बांगड्या, तुटलेल्या बांगड्यांची वगैरे. आणि आम्ही त्या घरामध्ये गेलो आणि त्या बाईने फक्त डोकावून बघितलं आणि ती आत गेली. आणि आम्ही त्याच अंगणातल्या झाडाखाली बसलो. आमचं डिस्कशन चालू झालं. एक 20-25 मिनिटांनी ती बाई 30 कप चहा घेऊन बाहेर आली. आणि मला तरी वाटतं ना की हे जे
संवेदनशीलता आहे ना ही घरांमध्ये पण रिफ्लेक्ट होते. आता तुम्ही बघा मुंबईतली घरं आहेत, आपण त्याला सिंगल पॅनल डोअर असतो, एक शटर असतं, आपण तो दरवाजा असा उघडतो आणि असं बघतो. गावातली दरवाजे असे उघडतात वा वा. आणि आपण सर्वांना आतमध्ये बोलवतो. तर ही मला तरी वाटतं की ही आर्किटेक्चरमधनं दिसणारी एक मानसिकता आहे जी आपण थोडे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमचा फोटो काढला गेला. काही हाऊसिंग कॉलनीजमध्ये DNA टेस्ट पण केली जाते वरती पाठवायच्या ऐवजी. असं जोक सपाट. आजकाल ना गृहनिर्माण प्रकल्पांची नावच कॉम्प्लेक्सनी एंड होतात. हो. म्हणजे कॉम्प्लेक्सची सुरुवात तिथूनच आहे, नावातनच सुरुवात आहे की हा कॉम्प्लेक्स. आतला कॉम्प्लेक्स वेगळा असतो. ही एक परिस्थिती आहे. जोक सपाट. हो. यासाठी लागणारं लेबर तुम्ही कुठून मिळवता? कारण ते प्रशिक्षित असायला पाहिजे. हो. तर मुळात मी आदिवासी गावामध्ये राहतो आणि आम्हाला असं समजलं की आदिवासी गावामध्ये ना अगदी 8 वर्षाच्या मुलालाही तुम्ही प्रश्न विचाराल ना घर कसं बांधलं जातं त्याला ते माहिती असतं. याच्यासाठी पण एक सिस्टम आहे गावामध्ये. गावामध्ये एक सिस्टम असते देवाचा खांब नावाची. हो. म्हणजे ते लोक काय करतात, सेंटर एक पिलर असतो लाकडाचा, तो जमिनीच्या खाली आत गाडला जातो या. आणि तो तसाच जमिनीमध्ये ठेवला जातो आणि काही वर्ष म्हणजे साधारणपणे त्याला वाळवी लागली किंवा त्याला तो सडायला सुरुवात होतो. आता वाळवी माणसासारखी अधाशी नसते, ती तो खांब खाण्यासाठी 20-25 वर्ष जावी लागतात आणि मग काय होतं की तो जेव्हा खांब खालून सडतो तेव्हा तो खाली धसतो आणि त्याच वेळी ना आपल्याला कळतं की आता हे जे घर आहे ना हे डिसमॅन्टल करण्याची गरज आहे आणि पुन्हा रिबिल्ड करण्याची गरज आहे. मग तो देवाचा खांब काढला जातो, तो जंगलामध्ये टाकला जातो आणि जंगलामधलं एक झाड कापून आणलं जातं. पण जेव्हा ते झाड आपण तिकडनं आणतो तेव्हा त्याच झाडाच्या स्पीशीजची काही झाडं आपल्याला तिथे लावावी लागतात. मग नवीन झाडाचा देवाचा खांब बनवावा लागतो, तो जमिनीत गाडला जातो आणि ते डिसमॅन्टल केलेलं घर आहे ते 90% मटेरियल रियूज करून पुन्हा घर बांधलं जातं. वा. आता हे कधी होतं तर साधारणपणे लग्नाच्या अगोदर. लग्न झाल्यानंतर त्यांना मुलं होतात, मुलं वाढायला लागतात, तिथे जंगलामध्ये झाडं वाढायला लागतात, इथे देवाचा खांब सडायला लागतो. तो मुलगा जेव्हा लग्नाच्या वयाचा होतो तेव्हा हा खांब खाली धसलेला असतो, तिथे झाडाची वाढ झालेली असते. हे सिस्टम पुन्हा येते. क्या बात है. आणि मला तरी वाटतं एक वास्तुविशारद म्हणून ही जी मातीच्या घरांची संवेदनशीलता आहे ना ही आम्ही कधीच समजू शकत नाही आणि वारसा पुढे देणं काय असतं ना हे आपल्याला याच्यातनं समजतं. तर हे जे लेबर आहेत हे सर्व आमच्या गावातलीच लोक आहेत आणि आम्ही आत्ता अशाच सर्व हे जे आदिवासी म्हणजे कारागीर आहेत, आपण त्यांना कारागीर म्हणूया, तर त्यांना आम्ही ट्रेन केलेलं आहे या गोष्टींसाठी आणि आता आम्ही जेवढी पण घरांचं बांधकाम करतोय तिथे आम्ही आमची टीम विरजणासारखी वापरतो. म्हणजे तिथल्या आता समजा बऱ्याच वेळेला आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेरही प्रोजेक्ट करावे लागतात, मग त्यावेळेला ही टीम जी आहे याच्यातले काही स्किल आमचे जे कारागीर आहेत ते तिथे जातात आणि तिथल्या मिस्त्रींना तिकडची बांधकाम शैली शिकवतात आणि आम्ही कोणत्याही टेक्नॉलॉजीचं पेटंटिंग करत नाही, याचा प्रसार झाला पाहिजे. वा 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 वा. हा जो विचार आहे ना तो या बदललेल्या भारताचं प्रतीक आहे. इथे लस बनवली गेली पण त्याचं पेटंट नाही घेतलं गेलं. ती 110 देशांना आम्ही फुकट वाटली का तर जीवन चक्र चालू राहिलं पाहिजे. किती घरा एवढ्या कमी वयात बांधलीत आणि किती कामं चालू आहेत. म्हणजे जर कोणाला असं घर तुमच्याकडून बांधून घ्यायचं असेल तर व्यस्तता किती आहे? आतापर्यंत आम्ही घरं बांधली आहेत ती साधारणपणे एक 30-35 घरंच बांधली आहेत गेल्या 10 वर्षांमध्ये. एकतर कारण ही घरं स्लो असतात, म्हणजे ती त्या 2 घरांमधला फरक म्हणजे सिमेंटचं घर बनवण्यातला फरक आणि मातीचं घर बनवण्यातला फरक हा आहे की मॅगी बनवणं आणि पंचपक्वान्न बनवणं. वाह क्या बात है. वा. तर इन्स्टंट नूडल आपण सगळीकडे चव सेमच लागते. बरं. Nutritions काही मिळत नाहीत. मॅगी बनवायला मैत्रीण लागते, पंचपक्वान्न बनवायला आई लागते. हो. चला पुढे. तर मातीची घरं ही हळू संथ गतीने बनतात, त्यामुळे आम्हाला प्रत्येक घर बनवण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे ॲट अ टाईम आम्ही खूप जास्त प्रोजेक्ट घेऊ शकत नाही. तरी आमची टीम आहे, म्हणजे आता मी, शार्दूल, विनीता, आम्ही आमच्याबरोबर अजूनही बरेच आर्किटेक्ट जोडले गेलेले आहेत. आम्ही कोलॅबरेट करतो एकमेकांबरोबर. आता आम्ही म्हणजे अक्षरशः भारतातले असे जवळजवळ 200-250 आर्किटेक्ट आहोत, आम्ही एकमेकांशी जुळले गेलेलो आहोत आणि आम्ही कोणत्याही प्रोजेक्टसाठी आता तिथल्या स्थानिक आर्किटेक्टबरोबर कोलॅबरेट करतो आणि आमच्यामध्ये ना कॉम्पिटिशन नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही एकमेकांना सहाय्य करूनच हे सर्व प्रोजेक्ट करत असतो. 10 वर्षात 30-40 घरं आणि तेवढीच आत्ता बांधकामं सुरू आहेत. परंतु जर सिमेंटची घरं बांधली असती तर 3-3,500-4,000 घरं बांधली असतीत, चांगले श्रीमंत झाला असतात, मर्सिडीज गाड्या घेतल्या असतात, घराची चॉपरही घेतलं असतं. पण ते आशुतोषने सांगितलं ना, समाधान कसं मिळालं असतं. वा क्या बात है. एक कार्बन इमिशनचा मगाशी मुद्दा निघाला होता की कन्स्ट्रक्शन ऑफ होम्स याच्यातनं सेकंड लार्जेस्ट कार्बन इमिशन आता होत आहे. होय.
या घरांमधल्या कार्बन इमिशन बद्दल काय सांगाल? मला तरी वाटतं बऱ्याचदा ही घरं ना कार्बन निगेटिव्ह सुद्धा असतात. म्हणजे मला तरी वाटतं कदाचित आम्हीही हा प्रयत्न फार जास्त करण्याचा प्रयत्न करतोय, की आमचं घर कशा पद्धतीने कार्बन न्यूट्रल किंवा कार्बन निगेटिव्ह होऊ शकेल. पण मला कसं वाटतं, की कदाचित वास्तुविशारद असल्यामुळे आमचं अनलर्निंग अजून तितपत झालेलं नाही आहे. म्हणजे कदाचित भविष्यात आम्ही अगदी आदिवासी घरांसारखी घरं बांधायला लागलो, तर ते कदाचित आमच्यासाठी खरी यशाची व्याख्या असेल. पण तरीसुद्धा कार्बन म्हणजे आदिवासींचं तुम्ही कोणतेही घर बघाल तर ते कार्बन निगेटिव्ह आहे. म्हणजे ते उलट कार्बन डायऑक्साईड स्टोअर करतं आणि ते बाहेर जाऊ देत नाही. तर आत्ताच्या घडीला हे जे काही ग्लोबल वॉर्मिंग आहे, म्हणजे मी सिमेंटबद्दल तुम्हाला सांगितलं. 1 किलो सिमेंट बनवताना आपण 800 ग्रॅम कार्बन डायऑक्साईड हवेत सोडत असतो. आणि हे प्रचंड आहे. म्हणजे आम्ही 40% रिस्पॉन्सिबल आहोत या प्रदूषणासाठी ॲज अ बांधकाम इंडस्ट्री. तर त्याच्यामुळे मला तरी वाटतं, की ही कार्बन निगेटिव्ह किंवा कार्बन न्यूट्रल घरं बांधणं ही आत्ता खरंच काळाची गरज आहे. मकान जब कहते हो ना तो रेरा याद आता है. मिट्टी का घर बोलते हो ना तो तेरा और मेरा घर याद आता है. वाह! वाह! हा फरक आहे या दोघांच्या जीवनातला. इथे बसलेल्या अनेकांनी कोकणामध्ये जागा जमिनी घेतलेल्या असतील किंवा घ्यायच्या तयारीत असतील. त्यांच्या सेकंड होमसाठी इज दिस द बेस्ट सोल्युशन? पहिलं कारण तर 395 रुपये स्क्वेअर फीट. हां, हां. बरं, आता इथे जरा गडबड आहे. ही मला पहिलं समजावून सांगू द्यात. ₹395 मध्ये का बांधलं गेलं ते घर? कारण जगन्नाथ दादा त्या गावात राहत होते. हा, जगन्नाथ दादा दुसऱ्यांना घर बांधण्यासाठी मदत करत होते. जगन्नाथ दादाने स्वतःच्या विटा स्वतः बनवल्या. पण तरी 5,000 रुपये पर स्क्वेअर फीट नसते लागले हां, जे ते तर आता आहे. नक्कीच, लागतायत. नक्कीच. तर सेकंड होमसाठी जिथे इंडिव्हिज्युअल स्टँड अलोन बंगले आहेत, इज इज द बेस्ट सोल्युशन? पहिली गोष्ट म्हणजे मला तरी वाटतं, की ना सेकंड होमपेक्षा ना ते फर्स्ट होम असलेलं खूपच चांगलं. वा, कारण सेकंड होम ही नाही म्हटलं तरी आपली थोडीशी ग्रीडच आहे. म्हणजे ती नीड नाही आहे. आणि क्या बात है, क्या बात है. आणि मुळात आमचे जे खूप जास्त क्लायंट आहेत ना, हे आता ती जीवनशैली सोडून जेव्हा या जीवनशैलीकडे येतात, तेव्हा ते आम्हाला कन्सल्ट करतात. पण अशा वेळी आम्हाला जवळ-जवळ 1 ते 3 महिने फक्त काउन्सिलिंगमध्ये जातात. त्याचप्रमाणे आम्हाला आमचे क्लायंट फार विचार करून निवडावे लागतात. म्हणजे आम्ही येणारे सर्वच प्रोजेक्ट एक्सेप्ट करत नाहीत. कारण की ती एक विचारसरणी, त्या कामाचे एथिक्स एकमेकांबरोबर मॅच होणं सुद्धा फार गरजेचं असतं. आणि आम्ही जो जीवनशैलीतला बदल त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय, ती जर करण्याची तयारी असेल, तर मग आम्ही ही घरं बांधण्यासाठी पुढे जातो. वा, आता यामध्ये अजून एक असा कॅच आहे, की बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, की आता या घरांची जी बनवण्याची जी रेंज आहे, ही फार वास्ट आहे. म्हणजे ₹395 ने आम्ही घरं बनवलेली आहेत. आम्ही ₹1000 पर स्क्वेअर फीटने घरं बनवलेली आहेत. पण आम्ही काही घरं आता ₹5500 पर स्क्वेअर फीटने सुद्धा बनवतोय. कारण की त्या घरामध्ये त्या पद्धतीच्या काही गोष्टींची गरज आहे. आणि अशा वेळी काय होतं, की बऱ्याचदा ना लोकांना शिफ्ट व्हायचं असतं अशा जीवनशैलीकडे, पण तो बदल त्यांना लगेच करता येत नसतो. मग अशा वेळी मला त्या शहरातलं त्यांचं जे जीवनशैली आहे, ती थोडीशी या मातीच्या घरामध्ये पकडण्याचा सुद्धा प्रयत्न करावा लागतो आणि त्यांना थोडं वेळेनुसार स्लो होण्याची संधी द्यावी लागते. मग त्याच्यासाठी जेव्हा आम्ही ही घरं बांधतो, तेव्हा ती मेंटेनन्स फ्री असणं फार गरजेचं असतं. मग अशा वेळी काय होतं, त्या घराची कॉस्ट वाढत जाते. कारण मातीला जेव्हा तुम्ही एवढ्या वेगवेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट देता, ती नैसर्गिक ट्रीटमेंटच असते. पण तरी त्या ट्रीटमेंटमध्ये लेबर कंपोनंट वाढतो. पण ही एक चांगली गोष्ट आहे. कारण की काय आहे, आमच्या घरामध्ये ना मटेरियल कंपोनंट जो आहे ना, हा 30% ते 40% आहे आणि लेबर कंपोनंट 60% ते 70% आहे. म्हणजे आपण स्थानिक लोकांना त्याच्यातनं जास्त पैसा देतोय. मटेरियल महाग वापरून आपण तो एखाद्या इंडस्ट्रीकडे तो पैसा वळवत नाही आहोत. वा, वा, क्या बात है. हा सगळा प्रवास कुठून सुरू झाला? तर तुझ्या वर्गातले आर्किटेक्चर शिकलेली अनेक मुलं सिमेंटची घरं बांधत श्रीमंत झाली असतील, पण तुझा प्रवास होता तो समाधानाच्या निर्मितीकडे. होय. 10 वर्षानंतर ते समाधान मिळालं? 10 वर्षात हे समाधान मिळालं की नाही हे तुम्ही माझ्या आईबाबांना विचारू शकता. म्हणजे जेव्हा पहिल्यांदा हे रिअलाईज झालं की गावी जायचं आहे आणि मी माझ्या आईबाबांबरोबर चर्चा करायला सुरुवात केली आणि मी म्हणजे रिबेल किड नाही आहे. मी नेहमी चर्चा करतो घरी कोणताही असा रॅडिकल विचार देत असताना. पण ही चर्चा झाली आणि जवळजवळ 9 महिन्याच्या चर्चेनंतर आम्ही गावामध्ये आलो. पहिली 2 वर्ष आम्हाला प्रचंड त्रास झाला. म्हणजे त्या ॲडजस्ट करण्यासाठी, त्या स्लो पेसला ॲडजस्ट करण्यासाठी. पण तुम्ही आत्ता जर माझ्या आईबाबांना विचार की चला मुंबईला जाऊया किंवा पुण्याला आता कार्यक्रम आहे त्याच्यासाठी जाऊया. कार्यक्रम संपल्यावर लगेच निघायचं, गावी जायचं. वा, हे त्यांचं उत्तर असतं. तर मला तरी वाटतं की समाधान तर हे मिळालंच आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या समाधानाचा सगळ्यात प्रमुख भाग हा आहे की हे माझं एकट्याचं समाधान नाही आहे, हे माझ्या आजूबाजूला राहणाऱ्या गावकऱ्यांचं सुद्धा समाधान आहे. कारण ते सुद्धा या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि आम्ही त्या सर्वांच्या संगतीने या सर्व गोष्टी करत आहोत. शहरामध्ये आज व्हर्टिकल घर ही गरजेची गोष्ट झालेली आहे. याचं कारण जागा कमी आहे आणि लोकसंख्या तिकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे चित्र एका रात्रीत बदलणार नाही, एका दशकात देखील बदलता येणार नाही. शहरं ही आमच्या अर्थव्यवस्थेची गरज आहे. अशा वेळेला मातीची घरं व्हर्टिकल हाऊसेसमध्ये कशी कन्व्हर्ट करणार? बघा, मातीची घरं मला असं वाटतं की व्हर्टिकल हाऊसेसमध्ये बनवूही नये. ते का बनवू नये? कारण की तुम्ही माती आहे ना, ती कोणत्यातरी गावातनं आणणार आहात. मग त्या गावातला एखादा डोंगर गायब होणार आहे. वा. तर मग त्याच्यामुळे ना मी म्हणतो की शहरामध्ये सुद्धा ना आपल्याला बऱ्यापैकी सस्टेनेबल घरं बनवता येऊ शकतात. बऱ्याचदा इंटिरियर आता घरांमध्ये जे केलं जातं. तर आम्हाला हा प्रश्न पडला होता, कारण की आज लाखो मटेरियल आहेत ज्याच्यामध्ये आपण इंटिरियर करतो. आणि असाच एक प्रोजेक्ट आम्हालाही आला आणि आम्ही खरं तर आजपर्यंत कधीच इंटिरियर डिझाईन केलं नव्हतं. पण हा एक प्रोजेक्टमध्ये ते क्लायंटबरोबर आमचं जे संबंध आहेत तेच खूप चांगले विचार जुळले. त्यामुळे आम्ही ठरवलं की हा प्रोजेक्ट करूया. पण तेव्हा ना आम्ही फार वेगळ्या पद्धतीने या प्रकल्पाकडे पाहिलं. तर त्याचे काही फोटोज आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे ते केले गेलेले इंटिरियर आहे. याला डबल पॅनल डोअर लावलेला आहे जे मी सांगितलेलं आहे शहरातल्या दरवाजाला. त्याचप्रमाणे ही जी आता घरं बनवलेली आहेत यामध्ये आम्ही काय केलं आहे, याच्यामध्ये ना कुठेही पी-ओ-पीचे पॅनल्स वापरलेले नाही आहेत, जिप्सम बोर्ड वापरलेले नाहीत किंवा प्लायवूडसुद्धा वापरलेलं नाही आहे. या घराचं जे इंटिरियर आहे ना ते संपूर्णतः लाकूड आणि दगडामध्ये केलेलं आहे. आता हे लाकूड जे आहे ना, हे आम्ही मुंबईतल्या दारूखाना इथे जे शिप ब्रेकिंग यार्ड असतं ना, तिथे जे बोटी तोडल्या जातात त्याचं लाकूड आम्ही वापरलेलं आहे. म्हणजे ते आपण अपसायकल केलेलं आहे. आता ही बोट आहे, गेली 50 वर्ष समुद्राच्या पाण्यामध्ये, खाऱ्या पाण्यामध्ये उभी आहे. तिला वाळवी लागूच शकत नाही त्या लाकडाला. म्हणजे हे जे इंटिरियर झालेलं आहे ना, हे मला 25 वर्षानंतर रिजेक्ट पण होणार नाही आहे. ते कदाचित 50-60 वर्षापर्यंत सहज जाऊ शकेल. आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये जो दगड वापरलेला आहे, म्हणजे पार्टिशन वॉल म्हणून पण आम्ही एक इंडियन ग्रॅनाइट वापरलेलं आहे आणि जमिनीवर जो कोठा स्टोन वापरलेला होता. एसी लावल्यावर हा दगड थंड पडतो आणि मुंबईमध्ये हॉट अँड ह्युमिड क्लायमेटमध्ये तुम्हाला तो थंडाव्याची गरज असते. काहीही न करता बाजूच्या खोलीपेक्षा, म्हणजे बाजूच्या फ्लॅटपेक्षा आमच्या फ्लॅटमध्ये 5 डिग्री ने टेम्परेचर कमी आहे. आणि एसी पण 1 तास लावला की त्याचा थंडावा टिकून राहतो. त्यामुळे तुमचं इलेक्ट्रिसिटीचं कन्झम्पशन कमी होतं. त्याच्यामध्ये आम्ही त्या घरामध्ये क्रॉस व्हेंटिलेशन वर्कआउट केलेलं आहे. म्हणजे जेणेकरून एसीची सुद्धा शक्यता ही फार जसं आपल्याला कमी करता येईल. तर अशा काही क्लुप्त्या वापरून त्या घराचं आम्ही इंटिरियर केलेलं होतं. ज्या कोणाचा या सगळ्याशी आपला काही संबंध नाही असं वाटलं असेल त्यांनी कृपा करून विचार करा. 10-15 वर्षापूर्वी सोलार शिवाय घराचं अप्रुव्हल मिळणार नाही याची कल्पना कधी केली होती का? एखाद्या मोठ्या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये घर घेताना आपल्याला 50% पाणी रिसायकल्ड वॉटर मिळेल याची कल्पना केली होती का? जर एका जरुरीपेक्षा जास्त तुम्ही कचरा निर्माण करत असाल तर महानगरपालिका कचरा उचलण्याकरता तुमच्याकडून काही रक्कम वसूल करेल याचा कधी तुम्ही विचार केला होता? ही बदललेली जीवनशैली आहे आणि त्या जीवनशैलीचं प्रतीक म्हणजे प्रतीक धानमेर आहे. वन लास्ट क्वेश्चन. बरं. इतकं सगळं केलं, आता पुढं काय? पुढं अशीच घरं बांधत राहायची. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे मी, शार्दूल, विनिता आम्ही तिघंही बऱ्याच कॉलेजांबरोबर सुद्धा संपर्कात आहोत आणि आम्ही तिथल्या विद्यार्थ्यांना आता हे बांधकाम शिकवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आमच्या गावातही बरेच विद्यार्थी येतात या पद्धतीचं बांधकाम शिकवण्यासाठी. आणि मला फक्त वाटतं की हा विचार वाढत जावा आणि ही कम्युनिटी वाढत जावी. आणि कधीतरी मग आत्ता ज्या पद्धतीने एक सिमेंट कन्स्ट्रक्शनची इकोसिस्टम तयार झालेली आहे, तशी खऱ्या मातीची खरी इकोसिस्टम एक निर्माण झाली पाहिजे क्या बात है, क्या आणि बात है. या घरांचा प्रसार झाला पाहिजे. प्रेक्षको, आपल्याकडे असं म्हटलं जातं की वी हॅव लॉस्ट अवर ग्राउंड टच. हा ग्राउंड टच जर मिळवायचा असेल तर असं मातीचं घर हवं की आपला मातीशी असलेला संबंध कायम राहील. ही घरं नव्हती, ही एक जगण्याची कविता होती. ही घरं नव्हती तर ही एक जगण्याची कविता होती, म्हणून ती तुमच्या प्रत्येकाला आवडून गेली. घर चाहे कैसा भी हो, घर चाहे कैसा भी हो, उसके कोने में खुलकर हंसने की एक जगह रखना. की जे आपल्या शहरातल्या घरात आपण विसरून चाललोय. सूरज कितना भी दूर हो लेकिन उसे घर में आने की एक रास्ता जरूर बनाना. आज या घरांमधला सूर्यप्रकाश तिथला आनंद फुलवतोय. हो सको तो पड़ोस में कुछ लोगों को रहने की जगह देना ताकि बातचीत के लिए कोई रह जाए. वाह. ही ती घरं आहेत जी तुम्हाला हसायला शिकवतात,
मातीशी तुमची नाळ घट्ट ठेवतात. माती हे सृजनाचं प्रतीक आहे, माती हे सर्जनाचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहे, हे ज्यांनी आपल्याला समजावून सांगितलं तो हा अस्सल डहाणूच्या मातीत वाढलेला प्रतीक धानमेर.